आज जाताना तिचा व्हिडिओ घेत आहे. आपल्याला बंगल्याला नाव पाहिजे ना वरती. ते आता इथे नावाचं बघणं. हाँ इकडे तर मार्केट बघा केवढा मोठा आहे. आमचे हँडसम जीजू बघा. ये देखो हमारा दोस्त, इसको सब पहचानते हैं. ये लो इसमें मलाई दे दो. हे ताईला दे. असं पियायचं की नाही सर्वांनी सारखं? हो सर्व नारळ पाणी घेऊन प्यायचं. मला ज्यादा निकाला. हाँ आज पहिला मी बसलो. चलो मायलेकाची जोडी चालली कुठे? आज आम्ही खूप दिवसांनी मार्केटला जातोय. कोणत्या मार्केटला? मच्छी बाजारात जातोय. मच्छी बघायला. मच्छी बघायला असे तर इकडे तिकडे मच्छीवाले बसलेलेच असतात बघा. इकडे पण एक मच्छीवाली बसलेली आहे बघा. असं आपल्याला पाहिजे ती नसते ना. हां पाहिजे ती नसते. हां शिंपल्या इकडे तिकडे मिळत नाही नाही. मिळत. त्या मार्केटमध्ये शिंपल्या मिळतात. आता आपला इथे पीएमसी बाजार आलेला आहे. मार्केटमध्ये आली? आली. हां इकडे तर मार्केट बघा केवढा मोठा आहे. काल मच्छी कॅन्सल केली. मच्छी कॅन्सल का? ते तू जे आहे ते तू खात नाही. तुला शिंपल्या पाहिजे. ते सुरमई नको. आता कुठे थांबलीस? इथे फ्रेंकी घ्यायला थांबते. कोणा? ताईला? ताईला. आणि ताई आणि जिजू येणार आहेत ना तुझे. ये मायोनीज है ना? ये अपना ऑरिगेनो रहेगा. ये आपला शेजवान चटणी. शेजवान सॉस. शेजवान सॉस. अपनी भाजी डाली. पनीर भी ऐड है एक आध दो. हाँ पनीर का पीस है ना उसमें. कांदा पीस. तुम्हाला सांग एक पण खाल्ली तरी माणसाचं पोट भरण्यासारखं होतं ना. दोन खाल्ली तर फुलच होऊन जाईल. समाधान वाटतं एकदम. कधी कधी वाटतं ना असं खायला टेम्पटिंग. चटपटीत असं. चटपटी. हे आमचं मार्केट आहे बघा. गवारी ते आपण करतो नाही का. आता कुठे आलीस? ते बघ चिप्सच्या दुकानात. चिप्स. आम्ही ऑर्डर दिले कारल्याची चिप्स. किती व्हरायटी आहे यांच्याकडे. बापरे. हे आपण गवारीची करते नाही का मी ते बघ. आता आम्ही चालत चालत आलो आणि तुम्हाला आमची स्कूल दाखवतो. ताई आणि मी या स्कूलमध्ये होतो ना. हा सिद्धिविनायक इंग्लिश मीडियम. ते बघण्यासारखं तर त्यांचा रथ ना. हो. चल आता कुठे आली? ते आपल्याला बंगल्याला नाव पाहिजे ना वरती. ते आता इथे नावाचं बघणं. नावाचा फॉर्मॅट आम्ही असं करणार आहे बघा. हे मोठं लेटर आहे ना. ते लाईट वाला. आणि असे छोटे लेटर. म्हणजे छान वाटेल ना असं लांबून बघायला. है ना. रात्रीचा पण दिसेल लाईट वर असला तर. ते लाईटीवर आहे. ते आता लाईट बंद केल्यावर ते जातं आणि ते लाईट लावल्यामुळे ते तसं दिसतं बघा. आणि ते वेगवेगळं कसं दिसतं बघा. आणि काय नाव ठेवणार आहे ते आपण सरप्राईज ठेवलेत ना. आता बघा आम्ही हा घ्यायचा निर्णय घेतला. एवढा मोठा लागेल ना मम्मी? लांबून बघायचा पण मोठा पाहिजे. मोठा पाहिजे ना. आता त्या काकांना विचारलं मी ये खोल के दिखाओ ना. मतलब लाइट पीछे का. हाँ तो ये लाइट कितना चलता है अपना? ये 5 साल तक के चलता है. 5 साल चलता है. और कुछ हुआ तो अंदर का चेंज कर देना. और खाली पावर सप्लाई आपका रहता है ना. वो पावर सप्लाई के लिए आपको पावर सप्लाई खराब होगा तो चेंज करना पड़ता है. ऐसा पावर सप्लाई आता है लगा है ना. ये वाला. हाँ ये पावर सप्लाई लगाने का ना. असं छान वाटेल ना मम्मी. आणि हे कसं हा नाव जो आहे ना ते आपल्या घराच्या बाजूला लावायला. आपल्या गेटला लावायला. आणि बंगल्याच्या वरती लावायला. एवढा मोठा लेटर तर लागणार आपल्याला. इसमें कलर आते हैं अलग अलग. हे वेलकम. आणि या काकांच्या हिशोबाने बघा हे असे 4 लावलेले आहेत त्यांनी. असे 4 पीस. आणि मी काय म्हणतो मम्मी हे पण एंट्रीला लावू शकतो आपण. है ना. आणि आम्ही हे सर्व तयारी आधीच का करतोय कारण मग परत गावी गेल्यावर आपल्याला टाइम नाही म्हणून. कोणती मच्छी घेतली? मच्छीच नाही घेतली. का? काय ते म्हणजे खूप महाग आहे मच्छी. आणि ती तुला पाहिजे ती नाही ना. मला जे शिंपल्या पाहिजे होते ते नाही. तर आणि
दुसऱ्या मच्छी बघत होते पण ते महाग सांगत होते. खूपच महाग होते खूपच महाग होते मच्छी यावेळी. ते दिलला पाहिजे होते ते पण नाही, बांगडे नाही होते. आणि लग्नासाठी जे जे लागणार आहे ते घेतलं. जसं काय काय घेतलं ते पत्रावळे घेतले, बॉम्ब हे घेतले. बॉम्ब घेतलेत, पत्रावली घेतली आहेत आणि हातातून फोडतात ना बॉम्ब. हा ते घेतले. काय कधी आली तू? काल आली. हे 200ला घेतला. दिलू वाट बघते, कसली वाट बघते दिलू. हे बघ बाहेर सर्व चांगलं आणि आतमध्ये ह्याला काय होतं बघ, लाईट बघ पटपट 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 चालू दे. दिलू चिची, दिलू 5 प्रकारची मच्छी आणले, 5 प्रकारची. दिलू काय नाही, दिलू दिलू चिची नाही. नो मच्छी तुला आता संध्याकाळी जाऊन मी आणतो. दिलू चिची नाही. आम्ही चिची माझ्यासाठी आणि खास दिलूसाठी आणतो आम्ही. तुमची दिलू बघा, दिलू चिची चिची चिची. चला ते हाताला दे. येस, आमची ताई आलेली आहे. किती आणलेले? आमची ताई गेलेली आहे. ताईला थोडा वेळ ब्लर केलेला आहे. चला आता काय आणलेलं आहे आम्ही. आता तुम्हाला एक लाईव्ह एक्झाम्पल देतो. आता तुम्ही बघितलं होता ना मम्मी. आता कॅमेरा कोणी पकडला माहिती का? हवेतला कॅमेरा. हवेतल्या कॅमेरामॅननी. आम्ही आणलेले आहे, भटजींनी मागवले होते पत्रावळ्या. हा शॉपिंग काही संपणार नाही. हे काय हे आणलं, काय आणलं माहिती का? हे तुम्हाला दाखवायचं होतं बघा काय आहे. हे आहे ना, एक कारल्याचं फ्राय केलेलं असं कारली. ते काय असतं माहिती का? कारल्याचे चिप्स. 2 पण असले ना तरी मम्मी आहे ना जेवणाबरोबर खाते ना, जेवण संपवते. समजा कधी भाजी नसली, एमर्जन्सी असली तर असंही खाऊ शकतो आपण. पापड खाण्यापेक्षा हे बरं. आणि ह्याची रेसिपी आम्ही तुम्हाला नक्कीच बनवून दाखवू. आता आम्ही बघा अजून आणलेलं आहे मेथीची भाजी. ताईसाठी आणि आमच्या भाईसाठी फ्रँकी. हे बघा फ्रँकी. आणि अजून एक तुम्हाला सांगतो, आपल्याला रेसिपी हवी होती ना, तो फ्रँकीवाला बोलला तुमचा चॅनल बघितला ना, ते बोलता तुम्ही आमच्या दुकानात या, तुम्हाला आमच्या म्हणजे त्या फ्रँकीच्या दुकानातले ना 5 बेस्ट जे आहेत ना त्यांच्याकडे जे बनतं, म्हणजे पिझ्झा पण चांगला बनवून दाखवणार आहे तो. फ्रँकी पण जे बेस्ट क्वालिटीची आहे, जे कशी ते पण आपल्याला बनवून दाखवणार आहे. तर त्याची रेसिपी पण तुम्ही बघू शकता. हां, आणि मग त्यांच्या दुकानात पण तुम्ही जाऊ शकता. ताईने विचारलेलं आहे की ह्याच्यात कांदा नाही आहे का? कांदा नाही आहे. असला तरी तोंड भरून डोळे बंद करून खायचा. मेथीची भाजी. ताई कांदा नाही खात. आणि हे आणलेलं आहे आम्ही फोडायला, लग्नात फोडायला सर्वांच्या अंगावरती. असतात ना फोडायचे छोटे छोटे, माहिती ना, फोडलेला माझ्या अंगावर आलेला. आणि ओटी भरायलाच ना मम्मीचे आता ब्लाऊज पीस सर्व नारळ सर्व लेडीज लोक येणार आहेत ना, त्यांची ओटी भरायला जे कॅरी बॅग्स लागणार ना ते आणलेले आहेत. बरोबर ना? ही जनरल शॉपिंग. आम्ही गेलो होतो मच्छी आणायला. हे बघा आमचे कस्टमर आहे बघा, आमची दिलू बाजूलाच बसले मच्छीचा. पण बिचारीला मच्छी नाही. काय महाग सांगतात. एक आहे, स्लाइस तशी तिला मच्छी आहे घरात. मच्छी तशी घरी आहे पण काय एक स्लाइस 250 रुपये ते 1000 रुपये पर्यंत. आज रेट जास्तच होता. ऍक्च्युली असं नाही म्हणू शकत की आमचा बाजार सर्वात स्वस्त असतो. ऍक्च्युली बाजारवरती पण डिपेंड असतं की आज रेट काय चालू आहे ना. चला ताई आणि बाई हो जाऊ सुरू. हां, आता बघा आमची ताई चाललेली आहे. आज जाताना तिचा व्हिडिओ घेत आहे. आता ताई लग्नाला. ताईचे अपॉइंटमेंट घ्यायला लागते 2-2 दिवसासाठी देतात ताई. आता ताई लग्नाला येणार. आता डायरेक्ट लग्नाला तुम्हाला दिसणार, पण लग्नाच्या अगोदर पण येणार ना ती. तेच लग्नाच्या आधी येणार पण लग्नाला येणार. तर ताईची बाहेर गाडी उभी आहे ना ताई. ताईची पर्सनल गाडी उभी आहे बाहेर. जिजू आले आहेत ना? पर्सनल जिजू आले आहेत का? आले पर्सनल. ते सामान ठेवते, सामान ठेव आतमध्ये. पुढे बसते तू. आमच्या हँडसम जिजू बघा, आमचं सेकंड वॅक्सिन कधी विचारत आहे. सेकंड वॅक्सिन तुमच्या कंपनीची तारीफ झाली आणि तुमची तारीफ झाली. आमची झाली आता. म्हणते तुमच्यासारखं वॅक्सिन कोणी दिलंच नाही अजून. जास्त करून ते नाश्ता बघून. नाश्ता आवडला तुमचा. नाश्ता आणि आवडला. तुमचे मिठाई आवडले. नाश्ता मिठाई ते भेटेल आपल्याला परत. हा काय? तू नाही जात? पाठी बसते ना. हो, मम्मीला पण घेऊन जावा. पाठी बसते. कुठे चालली? चला टाटा. हे बघ. इथे सोडायचं आहे. नाही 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 आम्ही असो कुठं वाटलं तर कुठे जातो. नाही कुठे जात नाही. थँक्यू. चल बाय. लग्नाला म्हणजे कसं माहिती आहे, हळदीच्या आधी सर्व कार्यक्रम ताईला करायचा आहे ना, तेव्हा ताई येणार पहिली 4 दिवस आधी. आता बघा आम्ही चाईमध्ये चालतोय ना. आता तुम्हाला आमचा मंडप सांगतो कुठून बनणार आहे. ठीक आहे. आता मंडप आता बघा आमचं घर तिकडे आहे तो घर, तर मंडप इकडून बनणार आहे. इकडून तर इकडून आहे ना, इकडून असा गेट येणार. गेट वरती 3 घर, तिकडे मंडप जाणार आहे.
आणि वरती पूर्ण आहे ना, हे पूर्ण लाइटिंग होणार. पूर्ण लाइटिंग होणार आहे. तुम्हाला दिसेलच नंतर. दिलो ताई गेली, आली लगेच. दिलो ताई गेली. टाटा केलं तू? टाटा केला? गेला. हा, माझी शाने दिलूने टाटा केला. झोपले माझी दिलू. झोपा. नाही तिला वाटलं आपण गेलो काय म्हणून टेन्शन मध्ये झोपली ती. हा काय, आम्ही गेलो म्हणून टेन्शन झोपली? तिला काय वाटलं आपण आता येणार नाही एवढ्यात. नाही, आता नाही दिलू. आता डायरेक्ट तुला लग्नाच्या हॉलमध्ये दिलू. लग्नात येणार ना तू? तुला इन्व्हिटेशन द्यायला हवी का? नको. आपल्या माणसांना इन्व्हिटेशन द्यायला नाही लागत. आता आमचं फराळ वाटपाचं काम चालू झालेलं आहे. आम्ही सर्वच ठिकाणी दिलं ते काय आम्ही तसं हे शूट केलेलं जास्त हे नाही करत, पण आम्हाला असं वाटतं, मला असं वाटतं की आपण कमीत कमी 5 घरी ताट द्यावे ज्यांच्या घरी ह्याची खरं गरज आहे. आणि त्यांच्या घरी ते बनत नाही किंवा त्यांना ते आवडतं. असं ते गरीबच नसतात, पण त्यांना जे म्हणजे जे प्रेमाने खाऊ शकतात ना, असे 5 घरांना तरी आपण या दिवाळीमध्ये दिला पाहिजे. असं नाही की त्यांच्या घरात बनतो आपण त्यांना दिलं तर ते आपल्याला देतील असं कधीच विचार करून त्यांना द्यायचं नाही. असं एक माझा मित्र आहे, तो तुम्ही एंगेजमेंटला पण बघितलं, त्याला त्याची आईना जेव्हा पण मी करंजी बघतो ना, करंजी अशी त्यांच्या आईची आठवण येते. कारण ते नेहमी म्हणतात की मला करंजी खूप आवडते. आणि ते पण असं कोणताही पदार्थ बनवला ना आपल्या घरी, ते आवडीने तो मुलगा खातो. आणि पूर्ण फॅमिली बघा आता बसणार तिकडे आणि आवडीने सर्व खाणार. आता मी त्यांच्या घरी घेऊन जातोय. बघूया, जर व्हिडिओ बनवता आला तर बनवेल, नाही तर नाही बनवणार. अरे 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 अहमद, अरे क्या शर्म आती, खा के तो बता. ये देखो हमारा दोस्त, इसको सब पहचानते हैं. चलो अब एक बात मैंने वीडियो में बोला था आंटी, करंजी जब भी बनाते ना, बनाया ना अभी, आपकी याद आ रही थी अब मुझे. हाँ, लास्ट ईयर भी बोला था एक ना. साल ये कुछ नया लग रहा है. एक साल झट से गया ना. झट से क्या पता भी पता भी नहीं नहीं चला. चला. ऐसे लग रहा है मैं इधर ही बैठा हूँ. अब भी एक साल मतलब बोलते बोलते क्या मालूम ही नहीं चला. ऐसे ही बैठे थे तुम लोग हम दोनों लोग जन, ऐसे ही बैठे थे और आदना ने कॉमेडी किया था. चलो जो पसंद है वो खाओ. ये क्या है? ये येलो वाला क्या ये है? बेसन के लड्डू का है. हाँ, बेसन के लड्डू है वो. ये तो बहुत अच्छे लगते हैं. बहुत अच्छे बने. अदनान तुझे क्या पसंद है? देखो तो ये कुछ नया दिख रहा है. ये खाजा है. खाजा. मैं पहली बार देख रहा हूँ. ये घर में बनाया मम्मी ने. हाँ, ये सब घर में बनता है. ये तो मतलब बाहर से हम लोग लाते हैं. खाजा बोल रहे हो कि उसका नाम है खाजा? नहीं, उसका नाम है खाजा. तू खाजा. नहीं, तू ही तो हीरो दिख रहा है इधर सब. ये देखो, ये बड़ा बेटा, ये मेरे साथ वाला फ्रेंड, और उसका वो छोटा भाई. आगे आगे आगे. हम लोग ऑलमोस्ट 15 साल से, कितने साल से पहचान में है ना. हाँ, बचपन से दोस्त हैं अपन तो, स्कूल टाइम से. तुझे क्या पसंद है? तुझे क्या पसंद आता है इसमें से? क्या पसंद आता है? खाजा.